दिस इज नॉट इंग्लिश, दिस इज जॅपनीज. अगं बाई काय झालं बाई? अगं बाई सर्व ट्रॅकिंग करत होते तर अशा ठिकाणी ट्रॅकिंग करून आलो. आता इथे घाई गडबड बघा किती झाली मम्मीची. पावभाजी बनवायला घेतली आता आपण. आणि हो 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 थांब कापते. सर्वात आधी आपण इथे बघा भाज्या बॉईल करून घेतले. त्याच्यामध्ये फ्लावर आहे, वटाणे आहे आणि आपण इथे बटाटा सुद्धा बॉईल करून घेतलाय. बीन्स सुद्धा आहे त्याच्यामध्ये बॉईल करून घेतले. चांगले 5-6 शिट्ट्या काढून घेतल्यात आधी. आणि मग नंतर ना स्मॅशरने तुम्ही स्मॅश पण करू शकता किंवा असं पेस्ट पण करू शकतात आपल्या ग्राइंडरमध्ये. जास्त पण पेस्ट नाही करायची, दरदरीत जरा हे करून घ्यायचं. आणि मी तुम्हाला साहित्य दाखवते. इथे आपण पावभाजी मसाला घेतलाय. ह्याच्याशिवाय चव येणारच नाही पावभाजीची, म्हणून पावभाजी मसाला तुम्ही वापरा. इथे आपण गरम मसाला घेतलाय आणि हे बघा आलं लसूणची पेस्ट. आणि इथे आपण खडे मसाले घेतले, तेजपत्ता आणि चक्रीफूल वगैरे खडे मसाले आहेत. आणि कोथिंबीर आणि आपलं अमूल बटर. हे आपलं बघा हे अमूल बटर आपण घेतलंय आणि कांदा घेतलाय. ओके. आता ह्या एवढ्या साहित्यामध्ये मम्मी तुम्हाला पावभाजी करून दाखवेल. येस येस. तर सर्वात आधी आपण इथे थोडं तेल टाकलंय आणि आपण बटर सुद्धा घालणार आहोत. बटर आणि तेलमध्ये आपण फोडणी देणार आहोत त्याची आधी. येस. आम्हा टाकते बास. हा तेवढा तो बास. तेल नहीं नहीं ये लगेगा, मुझे प्रमाण मालूम है ना भाजी. येस मम्मीच मेकिंग. आणि ते स्मॅश करून घेतलं. काय चालू इकडे? लसूण सोलते. आता मी ते बटाटे आहेत ना ते स्मॅश करून घेते. हे पण आपण बटाटे बॉईल करून घेतले. हे बघा स्मॅशरने लगेच स्मॅश होतो. आणि आता इथे भाजी स्मॅश करतो आपण. हो बरोबर. इथे मी आता भाजी स्मॅश करून घेतली आणि त्यातली थोडीशी भाजी आपण ग्राइंड करून घेतली आहे. ग्राइंड करून घेतली. जरासं थिक असं कन्सिस्टन्सीसाठी. थोडे मसाले टाकलेले आहेत. आणि त्यानंतर आता त्यानंतर बघा पुढची प्रोसेस. काय टाकणार आहे आता त्यानंतर? कांदा मी चिरला सांगतो. कांदा चिरली. ही टोमॅटोची प्युरी केली आहे. 5 टोमॅटोची आणि हे 3 टोमॅटोचं सॉरी कांद्याचं हे केलं प्युरी. कांद्याची प्युरी. टोमॅटो किती वापरले त्याच्यात? याच्यामध्ये 5 टोमॅटो. 5 टोमॅटो आणि 3 कांदे. 3 कांदे मोठे. फोडणीसाठी ना हा कांदा बारीक छोटा कांदा एक तो आपण टाकायचा फोडणीला. कांदा लालसर झाल्यावरती जाणार आहे आलं लसणाची पेस्ट. हो. आपण बदलापूर स्पेशल पावभाजी बघत आहोत. सिक्रेट पावभाजी. पूजाच्या साखरपुड्यात मम्मीने बनवलेली पावभाजी. त्यानंतर आईंना 50 लग्नात इन्व्हिटेशन आलं होतं पावभाजी बनवायला. पण एकही लग्नात न जाता आम्ही इकडे घरोघरीच पावभाजी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. हा. आणि भाजी आहे तर पाव कुठे आहेत? पाव इकडे आहेत. पाव इथे आहेत. आता आम्ही पावला पण ना मस्त अमूल बटर असं लावून फ्राय करणार आहोत. रेडी करणार आहोत. हो. आला का सुगंध? कुठेपर्यंत गेला? पावभाजीचा मस्त आला. कुठेपर्यंत आला? इथपर्यंत आला माझ्यापर्यंत. आला एवढा लवकरच? लवकर आला. तुमच्या पहिला कॅमेरामॅन पोहोचते तुमच्याकडे सुगंधच्या अगोदर. आणि ही गेली आहे आपली आला लसूण पेस्ट. 2 चमच टाकले मोठी म्हणजे छोटी. आणि आलं लसूणची पेस्ट ना तुम्ही घरी बनवा आणि ती फ्रेश यूज करा. तेवढी चांगली चव येणार पावभाजीला. आयब्रो काय दाखवतोय? आमचे डॉग्स ओरडतात. आता मला वाटतं गॅस जाणार आहे. जाणार आहे? हो हा गॅस आहे. लावायला लागेल तो. लावायला लागेल. मला वाटलेला. पाऊस जास्त गेला वाटतं त्याच्यात. पाणी जास्त गेला पावसाचा. मम्मीला येतं. चला गॅस लावा आता. माझ्या आईला येतं पण. येता? मला पण येता. तुला पण येतं ना? येता. अरे इकडे कसे कधी आले पाखरू? पाखरू उडत आले पावसाचे. आले का ते? मग ओले नाही होणार ना घराच्या आत. आमचा गॅस संपलेला आहे. तर बदलापूरमध्ये गॅस कंपनीने झटकन पटपट हा पटापट आणून द्या इकडे. नाही सिलेंडर आहे असं काय करू नका. ऐकून खायचं. सिलेंडर आहे आपल्याकडे. आहे पण हा संपला ना आता. हा भरून दिला पाहिजे की नाही? हो ते काय होईल. नंबर लावूया आपण. आणि इकडे बघा आमच्याकडे प्रिंगल्स आहेत पण ते खाली आहेत. पण त्या डब्यामध्ये बघा काय दिसेल तुम्हाला. मेणबत्त्या. हे आहे इंडियन जुगाड. कोणतंही आपण फेकायचं नाही. मेणबत्त्या ठेवलेल्या आहेत प्रिंगल्स मध्ये. मी आवडीने खाणार होतो.
नशीब खाल्लं नाही. आणि इकडे आपली आला लसणाची पेस्ट करपलेली आहे. नाही आता टाकेन आणि आपला गॅस गेला. आलं लसूण टाकल्यावर आपण हे घालू. थांब एक मिनिट. तू काय ठक्का मारते? ताट काय ताट ताट जर धुवून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं. झाली का तुझी कोथिंबीर? कोथिंबीर साफ झाली. झाली. जरा पंख्याखाली ठेवली ना सुकवली की चांगली लागते. आणि इकडे पूर्ण घमघमाट आलेला आहे. घमघमाट सुटला आहे. कसला? पावभाजीचा. बदलापूरच्या पावभाजीचा. आले लसूण पेस्ट टाकला ना हा. सुगंध मस्त आला. हं? ही आहे स्पेशल बदलापूर ईस्ट पावभाजी रेसिपी. This is our smasher. We are smashing all vegetables here. So please kindly do the step. Can we continue our video further in English language? This is not English, this is Japanese. नाही Korean. काय अंडू कोरियन? नाही आम्हाला कोणाला असं हे दुखवायचं नाही. हे उगा असं मस्करी चालली. एडिट होणार. डोंट डू इट. हां. This is just for comedy. येस. आता हे आलं लसूणचा कच्चा जो वास आहे ना तो पूर्णपणे नाहीसा झाला की आपण पुढची प्रोसेस करायची. काय झालं? म्हणजे मी शब्द एकदम हेवी वापरते का? नाहीसा. बाईसा. हो बाईसा. नको मी बाईसा नाही. मी तुझी कोण आहे? बाबूसा. बाबूसा. चमनगोटी. एडिट झालं. आता आलं लसूण पेस्ट खाली लागायला लागलं आहे. नाही हे कुठे अजून कांदा लाल पण नाही आता झाला. आपण पुढचा प्रोसेस करूया. अजून कांदा लाल झालेला नाही आहे. नाही का? कांदा लाल झाल्यानंतरच ते सगळं होणार व्यवस्थित. हे बघा अजून थोडा व्हायला पाहिजे. अजून कांदा गोराच आहे. हो त्याला जरा करपवा. त्याला जरा लालसर केला की तो व्यवस्थित होणार. म्हणजे खाताना पण व्यवस्थित. मी ना आपल्याला वाटेल कांदा म्हणजे शिजला मम्मीच्या बाबा. हाताची पावभाजी पूजाच्या एंगेजमेंट मध्ये म्हणजे माझ्या बहिणीच्या एंगेजमेंट मध्ये खाल्लेली 2 वर्ष तेव्हा आधी. क्वांटिटी जास्त होती हा, ना. त्यानंतर मी आता तो खाल्ला. एकदम झकास झालेला. आणि त्याच्यानंतर मी आता बनवते. हा, म्हणजे 2 वर्षांनी. 3 वर्षानंतर. मुहूर्त आलेला आहे आज. हा 3 वर्षांनी त्याच्यानंतर कोणी घरी नव्हतंच ना. आपल्या दोन्ही पोरी संसाराला लागले. माझी आई झाली एकटी. दोघं छत्र्या हरवले. दोघं छत्रा हरवायला लागले. छत्र्या हरवले, रेनकोट हरवले. पण काय नाही आम्ही नाही हरवलो ना. ते महत्वाचं. हो पैसा काय आज आहे उद्या नाही. माणूस पाहिजे आपल्या तुम्ही हरवले नाही ते तुम्ही दान एक चमच केले. हळद टाकली. हळद हळद टाकावी. हळद चांगली भाजावी याच्यात. आता आपण इथे ओनियनचं पेस्ट. प्युरी. ओनियन प्युरी. 3 कांद्याची पुरी. आता बघा आता मी हे करते प्युरी आहे ना टोमॅटोची. हा. हा. ते आपला कांदा पूर्ण हे करून झाला हा, ना पूर्ण कांदा झाला. चांगला लालसर आणि मीठ पण टाकलेलं आहे. मीठ पण टाकलंय का त्याच्यानंतर? ओके. थोडंसंच टाकलंय मीठ. सोन्याचा झुमका. चांदीचं पैंजण आणि राजा तुझा तुला प्यार पाहिजे. हे काय करते तू? तुला प्यार पाहिजे का पावभाजी पाहिजे पहिलं सांग. दोन्ही. डाय एकच. दोन्ही. आता सध्या काय पाहिजे तुला? दोन्ही. डाय. पावभाजी. हा बा आता कशी आली लाईनीत? आणि आपल्याला हे नंतर दिस इज आवर पाव बेकरी वाला पाव. बदलापूरला एका पावाच्या लादीमध्ये 8 पाव मिळतात आणि विक्रोळीला एका लादीमध्ये 6 मिळतात. काय म्हणतोस? हो. तर तुम्ही कुठे राहता आता? मम्मी बरोबर ना? आमचे इथे मोठे मोठे 8 मिळतात. हा तर तुमच्या इकडे किती लादीमध्ये किती पाव असतात ते पण सांगा जरा. आणि कुठे राहता ते पण सांगा. वा वा पावभाजी बनायला लागले इकडे आता. आता आहे ना हे होईल. आता हे करूया आपण. जिरा मोहरी. नाही हे लाल तिखट टाकते. किती पाहिजे तुम्हाला तिखट त्या मीडियम. मी 2 टाकले आणि हा एक मी 3 टाकले. हा का? ओके. आणि आता हे चांगलं हलवायचं. आणि चांगलं फडफड तडका बसला चांगला. या पावभाजीचं नाव आहे फडफड फडफड तडफड तडफड. तडफड. इथे आपण 2 चम्मच लाल तिखट टाकलं आणि 1 चम्मच गरम मसाला टाकलास. हा आणि हा थांबा गरम मसाला पण टाकते. मग तू काय टाकलं? 1 2 3 3 चम्मच लाल 3 चम्मच मसाला. लाल तिखट आणि हा. 1 चम्मच गरम मसाला आमचा गरम मसाला आहे ना जरा पॉवरफुल आहे. आणि पावभाजी मसाला तो नंतर. सुरुवातीला नाही टाकायचं नाही तर सर्व चव उडून जाईल. ओके. आता हे
छानपैकी. बघा असा कलर आलेला आहे छानपैकी. पाव पण खुश होतील आता. येस, फायनली माझा साथीदारला मिळणार आहे मी. आता हे याला तेल असं सुटलेलं आहे चांगलं खमंग. बघा तशी तरी झाली आहे अशी. आता आम्ही ह्या भाज्या सगळ्या घालायच्या. करेक्ट. हे बघा स्मॅश केलेले पण आणि ग्राइंड केलेले पण हा. एकत्र भाज्या केलेल्या आहेत सर्व. थोडं ग्राइंड करायची थोडी भाजी. थोडंसं घट्टसर असं वाटलं पाहिजे ना. म्हणजे इक्वल ते होईल मस्त. आणि मग याच्यातच पाणी घालायचं. बटाटे राहिले माझे. मामी उकळून घेतलेत ना 4 बटाटे. माय टमी इज कॉलिंग. हॅलो हॅलो. इथे आम्ही टाकतो आहे पावभाजी मसाला. मसाला मसाला हा 1 चमचा भरभरून टाकलेला आहे. चला 2 चमचा टाकलेला आहे. तर आता फायनल प्रोसेस काय आहे? पाव तळते नाही, फ्राय करते अमूल बटर लावून. आणि तिथे पावभाजी झालेली आहे. येस, आता जरा शिजू देते मग आपण जेवायला बसू. तर इथे बघा आपली पावभाजी एकदम रेडी आहे. कुठे आहे? तिकडे झाकलेली आहे, लपलेली आहे ती. लपली. आता आपण अगं बाई. काय झालं बाई? अगं बाई. काय झालं काजल अगं बाई? बाई अरे चा. ते बंद केलं का? हो हो बरं. आणि इकडे आपले पाव पण सर्व एकदम मस्त गरम झालेले आहेत. हो, अमूल बटर लावून मस्त त्याला फ्राय केलेला आहे. आणि इथे आता आपली भाजी गरम. हां पक्कड. वेर इज माय पक्कड? वा, सुगंध बघा आलेला आहे. मस्त मस्त एकदम मस्त. आता आपण सर्व करूया. शिट, सॉरी गाईज, इट हॅपन्स. हा ऍक्च्युली इकडे बघा बदलापूरची स्पेशल पावभाजी. पावभाजी रेडी आहे. येस. आणि स्वतःहून चालत येत आहे. तर तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर खायला या. आज आमचा लंच म्हणजे पावभाजी. येस. हा तुझा बिन कांद्याचा. येस, मला कांदा नाही आवडत असं वरतून. हो चला टेस्ट करूया. हो कर. आपली पावभाजी रेडी आहे. मी तर खाली बसणार आहे. नाही, ती कांद्यावाली त्याची आहे, ती ओमकारची चला आहे. इकडे खाली बसतो आणि त्याला तुम्हाला कांदा आता नाही review लागत. देतो. हे डेकोरेशन साठी तिकडे ठेव ना. भुरभुरला वर मी. गरम असेल ना. मस्त झालेले पावभाजी 1 नंबर. आवडली? स्टॉलच लावूयात आपण बाहेर जाऊन. तर पावभाजीची पार्टी आमची इकडे सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला मम्मी पण दिसत असेल. एक सांगू, घरातली पावभाजी ना बाहेरच्या भाजीपेक्षा लाख गुण आणि चांगली होती. लय भारी झाली. एकदम म्हणजे एकदम सुंदर झाली आहे, एकदम हेल्दी आहे. किती भाज्या आपले मिश्रण त्याच्यात गेलेले आहे. सगळं फ्रेश. सर्व फ्रेश, तेल चांगलं. म्हणजे असं वाटतंय तुम्ही पण हा व्हिडिओ बघून परत पावभाजीची पार्टी करा घरी तुमच्या, है ना. 1 नंबर.